निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग सादर करीत आहे प्रकाश बोकील लिखित गोष्टी गोष्टी 50 गोष्टी। गोष्टी गोष्टी 50 गोष्टी। अभिवाचन सौ वैशाली काणे। गोष्ट क्रमांक 3 कहाणी मनाच्या श्लोकांची। कहाणी मनाच्या श्लोकांची। मुलांनो, तुमच्या घरी तुमचे आजी आजोबा आई बाबा देवाची पूजा करतात ना? रोज करतात ना? आणि मग पूजा झाली की ते देवाची आरती म्हणतात, हो ना? आरती म्हणजे स्तुती, प्रशंसा। तुम्हा मुलांना पटकन समजेल असा शब्द म्हणजे कौतुक। आरतीमध्ये देवांची स्तुती केलेली असते। जरा आठवून बघा बरं, आपली ती नेहमीची गणपती बाप्पाची आरती तुमची तोंडपाठ आहे ना? सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो वार्ता विघ्नाची पुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची। आठवली? काय अर्थ आहे बरं ह्या ओळींचा? येईल सांगता? सोप्पा आहे, मी सांगते, ऐका। ही आरती ज्या कोणी कवीने लिहिली आहे त्यानं आपल्या पहिल्या ओळीत असं म्हटलंय की हे गणपती बाप्पा, तू आमचा सुख करता आहेस। सुख करता म्हणजे सुख देणारा। हे बाप्पा, तूच आमच्या आयुष्यात सुख निर्माण करतोस। तू दुःख हरता आहेस। हरता म्हणजे हरण करणारा, नष्ट करणारा, पळवून लावणारा। हे बाप्पा, तूच तर आमच्या आयुष्यातलं दुःख पळवून लावतोस। मुलांनो, कळतंय ना आरती म्हणजे नेमकं काय असतं ते? याच आरतीत हे गणपती बाप्पा, तुझ्या गळ्यातली मोत्यांची माळ तुला खूपच शोभून दिसते। तुझ्या डोक्यावरील हिरेजडित मुकुटही खूपच छान आहे, असंही वर्णन केलंय बाप्पाचं। ही सगळी स्तुतीच आहे ना गणपती बाप्पाची। या आरतीत मुलांनो अशी पण एक ओळ आहे अगदी शेवटी, दास रामाचा वाट पाहे सदना, आहे ना? या ओळीचा अर्थ असा आहे की हे गणेशा, तू माझ्या घरी यावंस। सदन म्हणजे घर। मी रामदास म्हणजे रामाचा दास तुझी नेहमीच वाट पाहत आहे। या ओळीवरून मुलांनो तुमच्या लक्षात आलं असेलच की ही बाप्पाची आरती समर्थ रामदास स्वामींनी लिहिलेली आहे। समर्थ रामदास स्वामी आहे ना, हे ना ओळखीचं? ऐकलं ऐकलं असं वाटतंय ना? जय जय रघुवीर समर्थ। सज्जनगड, चाफळ, दासनवमी, दासबोध, मनाचे श्लोक हे सगळे शब्द ओळखीचे वाटतात का? समर्थ रामदासांचं नाव घेतल्यावर नाही?
बर, मग मी सांगते. आज आपण समर्थ रामदास स्वामींचीच एक गोष्ट ऐकणार आहोत. मुख्य म्हणजे या गोष्टीतून तुम्हाला अगदी नवीन माहिती कळणार आहे. हे मनाचे श्लोक हे नेमके कोणी लिहिले, का लिहिले, हे तुम्हाला या गोष्टीतून समजणार आहे. आपल्या आजच्या गोष्टीचं नाव आहे कहाणी मनाच्या श्लोकांची. कहाणी मनाच्या श्लोकांची. सातारा या नावाचा एक जिल्हा आहे, आपल्या महाराष्ट्रात आहे बरं का. या जिल्ह्यात चाफळ नावाचं एक गाव आहे. समर्थ रामदास नेहमीच चाफळला जात येत असत. कधी कधी अधूनमधून ते तिथे राहायचे सुद्धा. तिथे डोंगर कपारीत राहून ध्यानधारणा करणं, चिंतन मनन करणं, काव्यलेखन करणं, असं काय काय त्यांचं चालू असायचं. दरवर्षी तिथे त्यांनी श्रीरामाचा उत्सव चालू केलेला होता. चाफळला खूप निसर्गरम्य परिसर होता. दरवर्षी थाटामाटात तो उत्सव साजरा व्हायचा. उत्सवासाठी चाफळला आलेल्या सर्व रामभक्तांना प्रसाद म्हणून पोटभर जेवण दिलं जायचं. त्या काळी सुद्धा भरपूर लोक त्या उत्सवाला येत असत. साहजिकच प्रसादासाठी खूप खूप मोठ्या प्रमाणात धान्याची गरज लागायची. मग इतकं मोठं धान्य आणायचं बरं कुठून? उत्सवासाठी लागणारं धान्य म्हणजे डाळ, तांदूळ, गहू हे सगळं साहित्य समर्थांचे शिष्य गोळा करीत असत. हे शिष्य गावागावात फिरून गावकऱ्यांकडून उत्सवासाठी धान्य जमवित असत. यालाच माधुकरी मागणं असंही म्हणतात. समर्थांचे शिष्य खूप होते. ते गावोगावी पसरले होते. माधुकरीच्या निमित्तानं ते आसपासच्या गावात फिरत, गावातल्या घराघरात जात, माधुकरी मागत आणि असं गावोगावी फिरताना त्या गावाचं, घरातल्या लोकांचं आपापच त्यांचं निरीक्षण व्हायचं. तिथली सामाजिक परिस्थिती काय आहे, तिथल्या समाजात कोणते प्रश्न आहेत, कुटुंबामध्ये कसं वातावरण आहे, तिथल्या लोकांना काही दुःख तर नाही ना, गावातल्या लोकांना काही समस्या आहेत का, या सगळ्याची उत्तरं शोधण्याचा ते शिष्य प्रयत्न करत असत. गावाची प्रगती कशी करता येईल याचाही विचार शिष्यगण करत असे. गावात लोकशिक्षण कसं करायचं, अशा अनेक गोष्टींची माहिती आणि ज्ञान त्या शिष्यांना होत असे. एक प्रकारे माधुकरी मागणं ही एक समाज शिक्षणाची शाळाच होती. त्यातूनच मग धान्य गोळा होत असे. मग चाफळचा तो श्रीराम महोत्सवही मोठ्या उत्साहात पार पडत असे. पण एकदा काय झालं? एकदा एक मोठीच अडचण निर्माण झाली. उत्सव तर अगदी 8च दिवसांवर येऊन ठेपला होता आणि महाप्रसादासाठी लागणारं धान्य मात्र फारच थोडं शिल्लक होतं. आता काय बरं करायचं? मोठाच प्रश्न पडला. काही शिष्यांनी ही गोष्ट कल्याण स्वामींच्या कानावर घातली. कल्याण स्वामी म्हणजे समर्थ रामदासांचे काही आवडत्या शिष्यांपैकी एक शिष्य होते. कल्याण स्वामींनी ही सगळी परिस्थिती समर्थांना सांगितली. तेव्हा समर्थ म्हणाले, ठीक आहे कल्याणा, अरे हा श्रीरामांचा उत्सव आहे. प्रभू श्रीरामच आता काहीतरी करतील. तू काही काळजी करू नकोस. समर्थाने असं उत्तर दिलं, पण तरी सुद्धा कल्याण स्वामी आणि इतर शिष्यांचं फारसं काही समाधान झालं नव्हतं. उत्तर रात्र झाली, सगळीकडे निजानीज झाली. आता कल्याण स्वामीही झोपण्याच्या तयारीत होते. तेवढ्यात समर्थांनी त्यांना बोलावून घेतलं. येताना कागद, टाक, शाईची दौत हे सगळं आठवणीने घेऊन ये असा निरोप त्यांना मिळाला. निरोपानुसार कल्याण स्वामी सर्व तयारीनिशी गेले. समर्थांच्या खोलीत गेले. ये इथं बैस माझ्यासमोर आणि मी जे काही सांगतोय ते लिहून घे असं समर्थ कल्याण स्वामींना म्हणाले. ते समोर बसले. कागद, टाक, दौत हे सगळं काही तिथे होतं. आणि मग समर्थ रामदास स्वामींनी सूर लावला. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मूळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वारवाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा,
जय जय रघुवीर समर्थ. कल्याणा, नीट लिहून घेतोयस ना? आता दुसरा श्लोक लिहून घे. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. मुलांनो, येतंय का लक्षात काहीतरी? समर्थ कल्याणाला मनाचे श्लोक सांगत होते, एका पाठोपाठ एक, आणि कल्याण स्वामी सुद्धा ते श्लोक भराभर लिहून घेत होते, एका पाठोपाठ एक. आणि गंमत म्हणजे हे मनाचे श्लोक समर्थांनी अगोदर कुठेतरी लिहून ठेवलेले नव्हते. ते श्लोक घडाघड त्यांच्या मुखातून येत होते, एका मागोमाग त्यांना ते श्लोक सुचत होते आणि सुचता क्षणी कल्याणाला ते लिहून घेण्यासाठी सांगत होते. स्वच्छ नितळ असा पाण्याचा एखादा सुंदर असा निर्झर कुठेही न थांबता न अडखळता खळखळ खळखळ करत निरंतरपणे वाहत राहावा, तसं हे मनाच्या श्लोकांचं लेखन निरंतर सतत चालू होतं. रात्रभर पहाट होईपर्यंत न थांबता. एकीकडे सूर्योदय झाला होता, तर दुसरीकडे मनाच्या श्लोकांच्या रूपानं शारदेचा वरदहस्त लाभलेल्या संत कवी समर्थ रामदास स्वामींनी मराठी साहित्य संपदेला कुबेराच्या भांडाराची समृद्धी बहाल केली होती. समर्थांच्या आंतरिक उमाळ्यातून हा अमृताचा ठेवा प्रकट झाला होता. श्लोक सांगून झाले. एकूण 205 श्लोक होते. मग समर्थ म्हणाले, कल्याणा जा, आता थोडी विश्रांती घे. आणि मग या श्लोकांचं नेमकं काय करायचं हे त्यांनी कल्याणाला सांगितलं आणि समर्थ तीर्थयात्रेला निघून गेले. इकडे कल्याण स्वामींनी सकाळी सर्व सहकारी शिष्यांना बोलावलं. त्यांना ते 205 श्लोक दाखवले. 2-3 श्लोक आपल्या खड्या आवाजात खणखणीतपणे म्हणूनही दाखवले, अगदी तालासुरात. आणि मग ते म्हणाले, आता तुम्ही या सर्वांनी याच्या प्रती लिहून काढायच्या आहेत, लवकरात लवकर, भरपूर प्रती. प्रत्येकानं एक एक प्रत घ्यायची, प्रत्येकानं एकेका गावात जायचं, गावातील घराघरासमोर उभं राहायचं आणि मनाचा एक श्लोक खड्या आवाजात म्हणायचा. आणि मग जय जय रघुवीर समर्थ असं म्हणून माधुकरी मागायची. तिथं त्या घरी जे काही मूठभर ओंजळभर धान्य मिळेल ते घ्यायचं आणि पुढचं घर गाठायचं. तिथंही हे सर्व असंच करायचं, फक्त श्लोक नवीन म्हणायचा. कळलं? चला लागा आता कामाला. आणि मग काय मुलांनो, बघता बघता ती युवा शिष्यांची फौज झपाट्यानं कामाला लागली. मनाच्या श्लोकांच्या भरपूर प्रती लिहून झाल्या. त्या घेऊन ही शिष्य मंडळी गावोगावी पोहोचली. तिथला आसमंत मनाच्या श्लोकांनी भारावून गेला. एक पवित्र धवल असं वातावरण सर्वत्र निर्माण झालं. सुसंस्कारांची पखरण दशदिशांना होऊ लागली. समाज प्रबोधनाचं वारं तनामनात संचारू लागलं. गावकऱ्यांना, गृहिणींना ते मनाचे श्लोक आवडले, खूप खूप भावले. त्यामुळे ते श्लोक ऐकल्यावर आपोआपच मूठभर धान्याऐवजी सूपभर धान्य जमलं, शिष्यांच्या झोळीत पडू लागलं. भरपूर शिधा, भरपूर धान्य मिळालं. भरपूर म्हणजे किती माहितीये का मुलांनो? तर गाड्या गाड्या भरून गावागावातून ते धान्य चाफळला न्यावं लागलं. त्या वर्षीचा तो श्रीराम महोत्सव नक्कीच नेहमीपेक्षा जरा जास्तच धूमधडाक्यात साजरा झाला. आणि हो, योगायोग म्हणजे उत्सवाच्या आदल्याच दिवशी रात्री समर्थ रामदास स्वामी आपली तीर्थयात्रा संपवून चाफळला परत आले होते. मुलांनो, खरंच समर्थ रामदास शब्दसृष्टीचे ईश्वरच होते. त्यामुळेच तर संपूर्ण मानव जातीला पदोपदी मार्गदर्शक असा हा भाषिक चमत्कार लाभला. मातृत्व, पितृत्व आणि मित्रत्व यांचा त्रिवेणी संगम मनाच्या श्लोकांमध्ये झालाय. खरंच मनाच्या श्लोकांमध्ये गोडवा अवीट आहे. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे
संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.